तुमच्यापैकी किती लोक भूत प्रेत असल्या गोष्टींवर विश्वास ठेवतात? बरीच लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नसतील. मी पण कधी भूत प्रेत अशा गोष्टींवर कधीच विश्वास ठेवत नव्हतो. पण ज्यावेळी मात्र माझ्यासोबत खराखुरा भुताटकीचा प्रसंग घडला त्यावेळी मात्र माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले. आता या गोष्टीला घडून बरीचशी वर्षे झाली, म्हणजे साधारणतः 80च्या दशकातली ही गोष्ट असेल. बरेच दिवस जेमतेम शेती आम्ही पिकवत होतो. पण त्यानंतर एक वर्ष असं आलं की त्या वर्षी खूपच भयानक दुष्काळ पडला. जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत आम्हाला त्याचा एवढा त्रास झाला नाही. पण जसं जसं उन्हाळा चालू होईल तसं मात्र उन्हाची तीव्रता खूपच भासायला लागली. जमिनीतली पाण्याची पातळी एकदम कचाकच खाली जायला लागली. लोकांची पिकं उभ्याने जळायला लागली. पिकांचं तर सोडाच, माणसाला पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेना. प्रत्येकाच्या शेतातल्या विहिरी आता आटत चालल्या होत्या. बऱ्याच जणांचे विहिरीचे काठ आता एकदम कोरडे पडले होते. लोक पाण्यासाठी वणवण करायला लागली होती. त्या काळात विजेच्या मोटरा वगैरे नव्हत्या. प्रत्येकाला मोठेने पाणी उपसावं लागायचं आणि पिण्याचं पाणी कोणत्या तरी आडामधून किंवा विहिरीमधून शेंदून काढावं लागायचं. महिनाभर कसं तरी चाललं आणि पुन्हा गावातल्या सुद्धा सगळ्या विहिरींचं पाणी आटलं. गावामधल्या जेमतेम फक्त 2 विहिरींना पाणी होतं आणि पूर्ण गाव त्या विहिरींवर पाणी भरण्यासाठी तुटून पडायचं. आणि आमच्या दोन्ही गावाच्या शिववर एक आड होता. त्या आडाला मात्र 12 महिने पाणी असायचं. पण त्या आडाकडे जायचं डेअरिंग मात्र कुणाचंच होत नव्हतं, कारण त्याचा इतिहास पण तसाच होता. मी तुम्हाला त्या आडाचा इतिहास सांगतो. पहिलं पलीकडच्या गावामध्ये एक मोठा जमीनदार राहायला होता. त्याच्याकडे बक्कळ पैसा होता. शेती पण भरपूर होती. आमच्या गावातली आणि पलीकडच्या गावातली जवळजवळ निम्मी अर्धी लोक त्याच्या एकट्याच्या शेतावर राबायची. पैसा पाणी भरपूर होता, पण त्या प्रॉपर्टीला वारस नव्हता. त्याच्यामुळं तो सावकार थोडासा निराश असायचा. आणि याच निराशेतनं गावातल्या एका सुंदरबाईशी सूत जुळवलं. बरीच वर्ष त्याच्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती. त्याच्या बायकोचं नाव ताराबाई. पण एक दिवशी तिला कळलं की तिच्या नवऱ्याचं आणि गावातल्या एका बाईचं काहीतरी सूत जुळलंय. ही गोष्ट मात्र ताराबाईला अजिबात सहन झाली नाही आणि तिनं तिच्या वाड्यासमोर असणाऱ्या त्या आडामध्ये उडी टाकून स्वतःचा जीव दिला. त्यानंतर त्या सावकाराच्या घराची मात्र अधोगती चालू झाली. हळूहळू तो जमीनदार पण एका आजाराने त्या वाड्यामध्येच मरण पावला. तेव्हापासून मात्र त्या वाड्याकडं आणि त्या आडाकडं दोन्ही गावातलं कुणीच फिरकत नसायचं. आणि गावातली बरीच म्हातारी माणसं आम्हाला नेहमी सांगायची, त्या आडामध्ये ताराबाईचा जीव गेल्यामुळं तिचा आत्मा अजून पण तिथंच घुटमळतोय. काही लोक सांगायची की त्यांना ताराबाई त्या आडामध्ये पाय सोडून पाय हलवत बसलेली दिसायची. ती नेहमी गाणं गुणगुणत असायची. आता या सगळ्या गोष्टी मी ऐकलेल्या होत्या, पण डोळ्याने मात्र मी यातली एक सुद्धा गोष्ट बघितलेली नव्हती. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींना मी भाकड कथा समजत होतो. मी त्यातल्या एका सुद्धा गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हतो. आणि अशा गोष्टी माझ्या कानावर पडल्या की मी मोठमोठ्याने हसायचो. पण मला एक गोष्ट माहीत होती की ज्या आडामध्ये त्या ताराबाईनं उडी टाकून जीव दिलेला होता त्या आडाला मात्र 12 महिने पाणी असायचं. आडाच्या आजूबाजूला पण बरीचशी मोठमोठी झाडं होती आणि काठाच्या बाजूला छोटी मोठी झुडपं पण होती. सगळी लोक त्या आडाला ताराबाईचा आड म्हणायची. आता एक दिवशी आमचे म्हातारे वडील अर्धीच घागर पाणी घेऊन आले आणि एकदम चिंताग्रस्त नजरेने ते म्हणाले, आज अर्धाच घागर पाणी मिळाले, कारण आता गावातल्या 2 विहिरीचं पण पाणी कमी झालंय. संध्याकाळी कशी तरी अर्धी शिळी भाकरी घशाखाली ढकलल्यानंतर पाण्याचे 2 घोट घेतले आणि मी घराबाहेरच्या बाजेवर पडलो. 11 साडे11 वाजता मी अचानक झोपेतनं उठून माझ्या बाजेवर बसलो आणि दुपारी वडिलांनी बोललेले शब्द माझ्या डोक्यामध्ये पुन्हा पुन्हा घोळायला लागले. पाणी हा एकच विषय माझ्या डोक्यामध्ये होता आणि मनात एक निर्णय ठाम झाला. मी पटकन उठलो. घराच्या बाहेर ठेवलेल्या 2 घागरी मी उचलल्या आणि त्या माझ्या सायकलच्या मागच्या कॅरेजवर एका रशीनं बांधल्या. मी आता ताराबाईच्या आडावर जाणार होतो आणि मी आता सायकलवर बसून रात्रीचंच त्या आडाकडे निघालो होतो. पांदीनं कच्चा रस्ता पार करत करत मी गावाच्या बऱ्याचशा बाहेर जाऊन पोचलो होतो. आज पौर्णिमा असल्यामुळं चंद्र चांगलाच मोठा दिसत होता
आणि त्या चंद्राच्या चांदण्या प्रकाशामध्ये सगळे एकदम स्पष्ट दिसत होतं. आणि जसं मी त्या शिवला जाऊन पोचलो तसं मला त्या चांदण्या प्रकाशामध्ये तो 2 मजली वाडा दिसला. पडझड झालेला, शेकडो वर्षापासून असाच ऊन पावसाचा मार सोसत उभा असलेला तो वाडा खूपच भयानक आणि विचित्र दिसत होता. मी हळूहळू माझी सायकल घेऊन त्या वाड्याच्या दिशेने पुढं सरकतच होतो. त्या पडझड झालेल्या वाड्यामध्ये आता वटवाघळं आणि वेगवेगळ्या पक्ष्यांनी त्यांच्या रावट्या केलेल्या होत्या. मी जसं त्या वाड्याच्या कक्षेत गेलो तसं त्यातनं वेगळ्याच पक्ष्यांचा थवा विचित्र पद्धतीने ओरडत ओरडत त्या वाड्यातून बाहेर पडला आणि माझ्या डोक्यावरून ओरडत गावाच्या दुसऱ्या बाजूने निघून गेला. त्यांचा तो कर्णकर्कश आवाज त्या रात्रीच्या वातावरणामध्ये खूपच भयानक वाटत होता. मधूनच वटवाघळांचा पण कालवा चालू झाला. रातकिड्यांची किरकिर त्या भयानक वातावरणामध्ये अजूनच भर घालत होती. मधूनच गावातलं एखादं कुत्रं रडत होतं. मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत तसाच वाड्याच्या दिशेने तडक आतमध्ये चाललो होतो. आता मी हळूहळू त्या वाड्याच्या एकदम समोर जाऊन पोचलो. मी माझ्या सायकलला स्टँड लावलं आणि त्या दोन्ही घागरी मी माझ्या दोन्ही हातामध्ये घेतल्या आणि हळूहळू मी वाड्यासमोरच्या त्या दाट झाडीकडे चाललो. कारण त्या दाट झाडीच्या खालीच तो ताराबाईचा आड होता. आडाच्या चहूबाजूने असणारी ती मोठमोठी झाडं मोठमोठ्या राक्षसांसारखी दिसत होती. मधूनच वाऱ्याची एखादी झुळूक यायची आणि ती मोठमोठी झाडं गदागदा हालायची. तसं मनातून माणूस दचकायचं आणि आपल्यालाच वाटायचं की इथं कोणीतरी आहे. पण मी लगेच माझ्या मनाची समजूत घालायचो. तेवढ्यात दुसरी एक वाऱ्याची झुळूक आली आणि त्या आडाच्या आजूबाजूला पडलेला तो पालापाचोळा त्या वाऱ्याच्या झुळकेबरोबर उडायला लागला. मला सारखं असं जाणवत होतं की माझ्या आजूबाजूला कोणीतरी वावरतंय. पण माझं घट्ट मन मात्र त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. शरीर सांगत होतं की आसपास कोणाचा तरी वावर आहे, पण मन मात्र त्याचं अस्तित्व झिडकारून लावत होतं. मी मोठ्या धिटाईनं त्या दोन्ही घागरी घेऊन त्या आडाच्या काठावर पोचलो आणि हळूच त्या आडाच्या दरवाजातून खाली उतरायला लागलो. जुना जरी असला तरी त्या आडाला चांगल्या दगडी पायऱ्या होत्या. मी त्या पायऱ्यावरून हळूहळू खाली उतरायला लागलो आणि आतलं दृश्य बघून मी हादरलोच. तो आड पाण्यानं चांगला अर्धा भरलेला होता. माझ्या मनातली चिंता दूर झाली. सगळ्या गावाची तहान आता हा आड भागवणार होता. मी लगबगीनं त्या पाण्याजवळ गेलो आणि ते पाणी उंजळीत घेऊन बघायला लागलो. बऱ्याच दिवसांनी एवढं पाणी मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं. मी त्या उंजळीतल्या पाण्यामध्ये माझं प्रतिबिंब बघितलं आणि हळूच ते पाणी माझ्या घशाखाली उतरवलं. घसा खूपच कोरडा पडलेला होता. मनसोक्त पाणी पिल्यानंतर मी माझ्या दोन्ही घागरी त्या आडातल्या पाण्यामध्ये भरून घेतल्या. बुडबुड आवाज करत त्या दोन्ही घागरी भरल्या. मी पुन्हा माझा तोल सावरत त्या दोन्ही घागरी घेऊन त्या पायऱ्यांवरून बाहेर आलो आणि त्या दोन्ही घागरी माझ्या सायकलच्या कॅरेजवर ठेवल्या. तेवढ्यात अचानक माझ्या पाठीवर कुणीतरी हात ठेवला. मी केवढासा दचकलो आणि झटकन दचकून मी मागं वळून बघितलं तर माझ्या मागे एक बाई उभी होती. क्षणभर माझा आत्मा माझं शरीर सोडून बाहेर आलाय का काय असं मला वाटलं. मी खूपच घाबरलो. माझ्या हृदयाचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. एवढ्या रात्री ही कोण बाई या आडाजवळ आली असेल या विचारानं मनाला 2 मिनिटं का होईना पण एक धक्का मात्र बसला. अंगाला कापरं भरलं. मी त्या बाईकडे बघत चाचपडत विचारायला लागलो, क कोण मावशी तुम्ही? तसं ती बाई म्हणाली, पोरा मी या शेजारच्याच गावातली आहे. घरात कसलंच पाणी नाही. आमच्या गावातलं पण पाणी संपलंय. मला असं कळलंय की या आडाला पाणी असतंय म्हणून मी इथं पाणी न्यायला आले. तसं माझ्या पण लक्षात आलं की माझ्यासारखीच कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी ही मावशी पण इथं पाणी नेण्यासाठी आलेली असेल. मी थोडा वेळ तिच्याकडे बघायला लागलो. तिच्या अंगावर फाटकी साडी होती. जेमतेम उंचीची ती बाई होती. केस वगैरे विस्कटलेले होते. डोक्यावर पूर्ण पदर घेतलेला असल्यामुळं तिचा चेहरा मला काही स्पष्ट दिसत नव्हता. एक घागर तिनं डोक्यावर घेतलेली होती आणि दुसरी घागर तिनं कमरेत धरलेली होती आणि ती माझ्याकडे बघत म्हणाली, पोरा मला आडातनं पाणी बाहेर काढून देतो का? मला या दोन्ही घागरी घेऊन वर चढता येणार नाही. तसं मला तिची दया आली
आणि मी झटकन माझ्या सायकलला पुन्हा स्टँड लावलं. मी तिच्या हातातल्या त्या दोन्ही घागरी घेतल्या आणि तिला म्हणालो, तुम्ही इथं काटालाच उभं राहा, मी 2च मिनिटामध्ये घागरी भरून घेऊन बाहेर येतो. आणि मी माझा तोल सावरत पुन्हा त्या 2 घागरी घेऊन त्या आडामध्ये उतरलो. आणि अचानक मला वरून कसला तरी वेगळाच आवाज आला, कोणीतरी गाणं गुणगुणत असल्यासारखा. आणि मला वाटलं की ती वर उभी असणारी मावशीच कदाचित एखादं गाणं गुणगुणत असेल. 1 घागर भरून झाल्यानंतर मी पुन्हा दुसरी घागर त्या पाण्यामध्ये बुडवली. तसं मला असं जाणवायला लागलं की वरून येणारा तो गाण्याचा आवाज आता गोलाकार यायला लागला. आणि मी दचकून वर बघितलं तर ती बाई आता त्या आडाच्या काठावरून गोलाकार गाणं म्हणत फिरत होती. हे मात्र खूपच विचित्र होतं. ती बाई अशी का करते तेच मला कळत नव्हतं. आणि मी त्या बाईकडे बघत म्हणलं, मावशी, काठावरून चालू नका, तोल जाऊन पडचाल एखाद्या वेळी आडामध्ये. तशी ती बाई म्हणाली, एकदा या आडामध्ये पडले मी, त्याच्यामुळं मला आता या आडाची भीती वाटत नाही. मी कशी तरी ती दुसरी घागर भरली आणि त्या दोन्ही घागरी सावरत मी हळूहळू त्या आडाच्या पायऱ्यांवरून वर यायला लागलो. पण अचानक मला असं जाणवलं की त्या घागरींचे तळ फुटलेले आहेत, कारण त्या घागरींमधून मोठमोठ्याने पाणी खाली गळत होतं. मी त्यातली 1 घागर खाली ठेवली आणि त्याच हाताने दुसऱ्या घागरीच्या तळावरून हात फिरवला. आणि मला असं जाणवलं की त्या दुसऱ्या घागरीच्या तळभागामध्ये होल पडलेला आहे आणि त्या होलमधून बदाबद पाणी बाहेर पडत आहे. मी आता ती घागर खाली ठेवून दुसरी घागर उचलली आणि या हाताने दुसऱ्या घागरीचा पण तळ चेक केला, तर त्या पण घागरीला होल होतं. दोन्ही पण घागरींना होल असल्यामुळं त्या घागरींमध्ये पाणी भरणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळं मी पुन्हा त्या दोन्ही मोकळ्या घागरी घेऊन त्या आडाच्या बाहेर आलो. आणि इकडे तिकडे बघतोय तर आजूबाजूला कोणीच नव्हतं. मला आता ते थोडंसं विचित्र वाटायला लागलं. एवढे दिवस ऐकलेल्या गोष्टी खऱ्या तर नसतील ना, अशी मनातून थोडीशी भीती तरी वाटायला लागली. मी त्या दोन्ही घागरी त्या आडाच्या बाजूला तशाच ठेवल्या आणि मी माझ्या सायकलजवळ गेलो. सायकलचं स्टँड काढून मी हळूहळू माझी सायकल घेऊन पुढं चाललो. तेवढ्यात मला पुन्हा एकदा कोणीतरी गाणं गुणगुणत असलेला आवाज आला. मी क्षणभर दचकलो आणि मागं वळून बघितलं तर ती मागाची मावशी आता त्या आडाच्या काठावर बसलेली होती. ती माझ्याकडे पाठ करून आडाच्या आतमध्ये पाय सोडून गाणं गुणगुणत पाय हलवत बसलेली होती. तिचं ते गुणगुणणं खूपच विचित्र होतं. वाऱ्याची एक विचित्र झुळूक सारखी माझ्या आजूबाजूला घिरट्या घालत होती. आजूबाजूचा वाळलेला पालापाचोळा उडवत होती. मन भूत या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नव्हतं, पण समोर जे दिसत होतं त्याला पण मी झिडकारू शकत नव्हतं. आणि एका क्षणातच भीतीची लहर माझ्या अंगातून गेली. पाय लटलट कापायला लागले, हातपाय एकदम सुन्न झाले. पहिल्यांदाच आयुष्यामध्ये मी एवढा घाबरलो होतो. तरी पण मी स्वतःच्या मनावर लगेच संयम मिळवला. मी पुन्हा पुढं बघून सायकलचे हँडल मजबूतीने पकडले आणि माझी सायकल पुढं रेटायला लागलो. तेवढ्यात अचानक मला मागून त्या बाईचा आवाज आला. ती म्हणत होती, पोरा, माझ्या घागरी घेऊन कुठं चाललायस? तसं मी दचकन मागं वळून बघितलं. मी माझ्याच घागरी माझ्या सायकलला आणून अडकवल्या होत्या. तिच्या फुटक्या घागरी मी तिथंच आडाच्या बाजूला ठेवलेल्या होत्या. मला हे सगळं स्पष्ट आठवत होतं. तसं मी त्या बाईकडे बघत म्हणालो, मावशी, या घागरी माझ्याच आहेत. तुमच्या घागरी फुटक्या होत्या आणि त्याच त्या आडाजवळ मी ठेवल्यात. तसं ती मोठमोठ्यानं हसायला लागली आणि म्हणाली, तुझ्या तरी घागरी कुठं चांगल्या आहेत? तसं मी दचकलो आणि मी माझ्या सायकलला स्टँड लावून माझ्या दोन्ही घागरी चापचायला लागलो. आणि काय आश्चर्य मित्रांनो, माझ्या दोन्हीच्या दोन्ही घागरी एकदम मोकळ्या झाल्या होत्या. मी पटकन खाली वाकून बघितलं आणि माझ्या दोन्ही घागरींची खालची बुडं तपासली, तर माझ्या दोन्ही घागरींना चांगलीच होलं पडलेली होती, जशी होलं त्या बाईच्या घागरीला होती. ती बाई आता मोठमोठ्याने हसायला लागली होती. आता माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या होत्या. एवढे दिवस ज्या गोष्टी माझ्या कानावर पडत होत्या त्या खऱ्या होत्या. ती बाई कुणी साधीसुधी बाई नव्हती, ती खरंच काहीतरी विचित्र वस्तू होती. ती आता विचित्रपणे गुणगुणत आणि हसतच होती. मी आता भीतीनं पटपट माझी सायकल गावाच्या दिशेने रेमटायला लागलो. कसं तरी करत मी माझा गाव जवळ केला. मी खूपच घाबरलो होतो. आत्ता मी जे बघितलं ते स्वप्न होतं की खरं होतं हेच मला कळत नव्हतं. माझं शरीर घामानं ओलचिंब झालेलं होतं.
आता मी माझ्या घरी जाऊन पोचलो आणि मी माझ्या सायकलला स्टँड लावून त्या घागरी पुन्हा खाली उतरल्या. पुन्हा एकदा मी घागरीचे बूट तपासले तर आता मात्र घागरीचे बूट एकदम चांगले होते, पण त्यात पाणी मात्र एक थेंबसुद्धा नव्हतं. माझं डोकं एकदम बधीर झालं होतं. मी पुन्हा जाऊन माझ्या बाजेवर पडलो. क्षणभर पाणी बघून झालेला आनंद आता कुठल्या कुठं निघून गेला होता आणि त्याच्यापेक्षा जास्त विचित्र असणारा ताराबाईच्या अस्तित्वाचा अनुभव मला आज आला होता.